ऑक्सिजन पर्यटन नव अभियान नव मिशन। कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हचा 9वा वर्धापन दिन होतोय। या वर्धापन दिनाच्या निमित्तानं प्रतिवर्षीप्रमाणे ऑक्सिजन टुरिझम अशी एक नवीन थीम घेऊन एक नवीन अभियान घेऊन आम्ही पर्यटनाच्या व्यवसायाला ऑक्सिजन देण्याचा प्रयत्न करतो। या संदर्भातलं खूप चांगले उपक्रम वर्षभर राबवले जातील। तर याच एकूण विषयासंदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री दीपक भाई केसरकर। सर नमस्कार, स्वागत आहे तुमच्या या चर्चेमध्ये। दरवर्षी आपण एक नवीन थीम घेऊन लोकांसमोर जातो। गेल्या वर्षी जशी युवकांसाठी आपण एक थीम घेतली होती त्याच पद्धतीनं आता ऑक्सिजन टुरिझम। कोरोनाच्या काळानंतर पर्यटनाची व्याख्या बदलली आणि लोकांना आता जिथं ऑक्सिजन मिळतो, शुद्ध ऑक्सिजन मिळतो, त्या ठिकाणी जाण्यासाठी पर्यटक आता उत्सुक आहेत आणि आपल्याकडे कोकणात आणि गोव्यात अशी खूप स्थळं आहेत। तर त्या स्थळांना हायलाईट करण्यासाठी हे आमचे अभियान आहे। तर मुळात ह्या संकल्पनेबद्दल तुम्ही काय सांगाल? एक गोष्ट अशी आहे की जगभर नेचर टुरिझमला खूप डिमांड नव्याने आलेला आहे। कारण आपण ज्याप्रमाणे उल्लेख केला की करोनाच्या काळामध्ये एकत्र किंवा गर्दीच्या ठिकाणीमध्ये जाण्याची जी लोकांची क्रेज होती ही आता बरेच प्रमाणात कमी होऊन त्या ठिकाणी ज्या ठिकाणी निसर्ग आहे, ज्या ठिकाणी चांगली हवा आहे, इथं जाण्याची लोकांची प्रवृत्ती वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे निसर्ग पर्यटनाला सुद्धा चालना मिळाली आहे। सर्वसाधारणपणे जिथं चांगली अशी वनसंपदा असते तिथं चांगल्या तऱ्हेने ऑक्सिजन, जर तुम्ही ऑक्सिजनचा उल्लेख केला म्हणून सांगतो की मोठ्या शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात हवेचं प्रदूषण वाढते। मुंबईला तर आर्टिफिशियली हे प्रदूषण कमी करण्याच्या संदर्भातला प्रकल्प राबवायचा आम्ही विचार करतो। अशा वेळेला मोकळ्या हवेमध्ये श्वास घेता आला तर लोकांना ते आवडेल, परंतु त्याच्याचबरोबर काही ॲक्टिव्हिटीजसुद्धा क्रिएट करायला लागतील ज्या त्या वनपर्यटनाशी साजेशा अशा ॲक्टिव्हिटीज असतील। तर निश्चितपणे आपण नेहमीच चांगले चांगले उपक्रम आलेले आहात। करोना काळामध्ये तुम्ही चांगला उपक्रम केला। मागच्या वेळेला तुम्ही शैक्षणिक उपक्रम या ठिकाणी चांगल्यापैकी घेतलेला होता। सायकलिंगचं आवड मुलांच्यामध्ये निर्माण व्हावी आणि त्याच्यामधून पर्यावरणाची वृद्धी व्हावी म्हणून तुम्ही कार्यक्रम घेतलेला होता। आईस कॅम्प मोठ्या प्रमाणात तुम्ही राबवले। तर एक सामाजिक बांधिलकी ही जी कोकण सातची त्यावेळेच्या सिंधुदुर्ग लाईव्ह ज्याला म्हणायचो आणि आता त्याला कोकण सात लाईव्ह म्हणतात, तर या ग्रुपने सातत्याने ही सामाजिक बांधिलकी त्या ठिकाणी कायम ठेवलेली आहे आणि विशेषतः गोवा आणि सिंधुदुर्ग दोन्हीकडे आपलं स्ट्रॉंग एक्झिस्टन्स आहे। त्याच्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे आपली ही जी एकंदरीत संकल्पना आहे निश्चितपणे यशस्वी होईल आणि हे यशस्वी करण्यासाठी मंत्री म्हणून मला जे काय करता येईल, विशेषतः मी सिंधुदुर्गमधला मंत्री आहे आणि माझ्याकडे काही योजनांचा सुद्धा मी अध्यक्ष आहे, त्या माध्यमातून सुद्धा ह्याला कसं प्रमोट करता येईल आपण निश्चितपणे करू। जसं आंबोलीला धबधब्यांचं सर्किट बनवण्याची कल्पना होती, परंतु त्या ठिकाणी कल्पना मागे राहिली, पैसे दिले पण पैसे खर्च नाही झाले। हार्बेरियम बनवायची आंबोलीची कल्पना होती किंवा जंगल सफारी तयार आहे परंतु ते वापरामध्ये नाही आहे, किंवा बटरफ्लाय गार्डन तयार आहे परंतु ते आवश्यक त्या प्रमाणात तयार झालेलं नाही। अशा अनेक बाबी आहेत। जसं पारपोलीसारखं गाव आहे जिथं नॅचरली ज्याला होस्ट प्लांट म्हणतात ते आहेत आणि त्याच्यामुळे फुलपाखरूचं प्रचंड प्रमाण त्या ठिकाणी आहे। तिथं तिथून आंबोलीला जोडणारी पाखाडी सुद्धा आहे। म्हणजे निसर्गासाठी आवश्यक अशा अनेक गोष्टी आहेत। निसर्गामध्ये काय असतं, ॲडव्हेंचर टुरिझम सुद्धा असतं जिथं हवेचे करंट्स असतात, त्या करंट्सचा वापर करून ॲडव्हेंचर टुरिझम करता येतं। किंवा समुद्राच्या काठीसुद्धा आमच्याकडे चांगल्यापैकी नॉन पोल्युटेड समुद्र किनारे आहेत। सिंधुदुर्गाचं स्वतःचं असं वैशिष्ट्य आहे की इथं पोल्युशन मेकिंग इंडस्ट्रीज बॅन आहेत आणि त्याच्यामुळे चांगलीच हवा इथली असते, परंतु आंबोलीसारख्या जंगलामध्ये जिथं वनसंपदा राखली गेलेली आहे आणि ज्याच्यामध्ये आपल्याला आपण असं म्हणू शकतो की औषधी वनस्पतींचंच ते पूर्ण जंगल आहे आणि त्याच्यामुळे त्याचे वेगळे असे गुण आहेत। तर हे सुद्धा लोकांच्याबरोबर येत असताना त्यांची सेफ्टी बघितली पाहिजे, कारण वन्य प्राणी असतात। तर हे सगळं करत असताना मला असं वाटतं की याच्यामध्ये कोकण कृषी विद्यापीठसुद्धा त्यांच्याकडे जी फॉरेस्ट्री डिपार्टमेंट आहे हे चांगलं काम करू शकेल। तर आपण निश्चितपणे याच्यामध्ये पुढाकार घ्यावा। आमच्याकडून जे काय करता येईल आम्ही निश्चितपणे करण्याचा प्रयत्न करू। खरं तर भाई पर्यटन जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा जाहीर झाल्यानंतर त्या अर्थानं जर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पर्यटनाला एक नवी दिशा, पर्यटनाची एक वेगळी व्याख्या हे दाखवण्याचं खऱ्या अर्थानं काम केलं तर एक तुमच्या माध्यमातून ते झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं आम्ही पाहतोय की पर्यटन एक तुमचा जिव्हाळ्याचा विषय आहे। एकंदरीत हे जर पाहता आणि ऑक्सिजन टुरिझमच्या माध्यमातून गेले महिनाभर आम्ही संपूर्ण कोकण फिरतो आहे। अगदी
अनेक हॉटेल विकासशी भेटतो आहे, अनेक हॉटेल उद्योजक आहेत त्यांच्याशी आम्ही पाहतो आहे. तर प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळं कोकण आणि वेगळ्या कोकणामध्ये एक पर्यटनाची एक वेगळी व्याख्या होऊ पाहते आहे. आणि एकूणच कोविडनंतर खऱ्या अर्थाने पर्यटनाची व्याख्या चेंज झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने एक पर्यटन हा तुमचा जिव्हाळ्याचा विषय असल्यामुळे तुमची आपुलकी, तुमचं प्रेम, तुमचा जिव्हाळा येणाऱ्या नवीन पर्यटनाला कशा पद्धतीने हाक देईल? एक गोष्ट अशी आहे की खरं तर पर्यटन हा विषय माझ्याकडे नाही आहे, परंतु सिंधुरत्न योजनेचा मी अध्यक्षसुद्धा आहे. आणि त्या माध्यमातून निदान आपल्या 2 जिल्ह्यांपुरतं तरी पर्यटनाला एक ज्याला आपण सस्टेनेबल टुरिझम म्हणतो की ग्रामपर्यटन ही संकल्पना अगोदर मी जिल्ह्यामध्ये आणली. अनेक ह्यांचं त्या ठिकाणी गावांचा सर्वे करून घेतला आर्किटेक्टच्या टीमकडून, त्याच्यासाठी वेगवेगळ्या योजना तयार केल्या. परंतु राबवण्यासाठी जी एजन्सी आम्ही MTDC चूज केलेली होती, दुर्दैवाने ते पैसेच खर्च करू शकले नाहीत. आता स्थानिक पातळीवर ही कामं द्यायची आम्ही ठरवलेलं आहे. आणि MTDCचे जे मंत्री आहेत आदरणीय लोढा साहेब, ते माझे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आता काही सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे. आणि त्याच्याबरोबर डायरेक्टर टुरिझम हे एक त्यांनी वेगळी विंग केलेली आहे. त्याच्यामुळे सुद्धा पर्यटनमध्ये अधिक चांगली वृद्धी होण्याची शक्यता आहे. पण आपण आपल्यापासून सुरुवात करायची. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की काही गोष्टी आता सकाळीच मी काही महत्त्वाच्या लोकांशी चर्चा करत होतो. अगदी सुरुवात करायची असेल तर तेरेखोल खाडीपासून आम्ही सुरुवात करू शकतो. ही तेरेखोल खाडी ही संपूर्ण अनपॉल्युटेड खाडी आहे. केरळमध्ये लोक जातात, त्याच्याऐवजी तेरेखोल खाडीमध्ये लोकांनी का येऊ नये गोव्यामध्ये येणाऱ्या पर्यटकांनी? हा सुद्धा एक पर्याय असू शकतो. ह्या भागामध्ये गोल्फ कोर्सचं चांगल्यापैकी टुरिझम चालू शकेल, त्याचासुद्धा आम्ही पर्यायांचा विचार करतो आहे. आणि 2-3 किंवा 4 गोल्फ कोर्स आपण करू शकलो तर एक गोल्फ डेस्टिनेशन होऊ शकेल, अशी सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे वेगवेगळ्या शक्यता आहेत, सगळ्या पडताळून बघायला लागेल, त्याच्यावर खूप काम करायला लागेल. आम्हाला आता अधिवेशन आहे, अधिवेशन संपल्यानंतर मी लगेच हे सुरू करणार आहे. आणि मला एक मास्टर प्लॅन तयार करायला सिंधुदुर्गचा CM आणि डेप्युटी CM साहेबांनी सांगितलेलं आहे. ते काम मी केरळच्या प्रख्यात आर्किटेक्टकडे दिलेलं आहे. त्यांनाही भेटायला मला वेळ मिळाला नाही, कारण मी मध्यंतरी आजारी होतो. आता त्यांच्याबरोबर सुद्धा चर्चा करून त्याला योग्य ती गती दिली जाईल. खरं तर भाई, या मतदारसंघाच्या बाबतीत जर बोलायचं असेल तर असा एक मतदारसंघ आहे ज्या या मतदारसंघामध्ये एकाच वेळी अगदी बीच टुरिझमला वाव आहे, एकाच ठिकाणी अगदी आंबोलीसारख्या भागामध्ये अगदी निसर्ग पर्यटन आहे, तिथे साहसी पर्यटन आहे, तिलारीसारखा भाग आहे तिथे मोठ्या प्रमाणावर निसर्ग पर्यटन आहे, फॉरेस्ट टुरिझम आहे. आणि त्या पलीकडे जाऊन जर पाहिलं असेल तर एक धार्मिक पर्यटनाला देखील एक फार मोठा इथे वाव आहे. तर याकडे खऱ्या अर्थानं तुम्ही कसं पाहताय? ऑक्सिजन टुरिझमच्या माध्यमातून भविष्यात आपल्याला काय करावं लागेल तुमच्या काही? तर काय आहे की लोकांना विश्वासात घेऊन याला एक गती द्यायला लागेल. कारण बेसिक सगळं आपल्याकडे आहे. जसं आपण म्हटलं की व्हिलेज टुरिझम आहे, तर त्याच्यामध्ये स्पाइस विलेजची संकल्पना आपल्याकडे ऑलरेडी पूर्ण झालेली आहे. तिथं फक्त टुरिस्टना घेऊन यायचं आहे. वेंगुर्ल्याच्या फळ संशोधन केंद्रामध्ये ते आहे. किंवा आता लोक खूप पॉझिटिव्ह झाले आहेत फिशिंग विलेजबद्दल. आता तिथं हँगिंग ब्रिजचा झाला आहे, ते फिशिंग विलेजचं टुरिझम तिथं करता येईल. सावंतवाडीसारख्या ठिकाणी हेरिटेज टुरिझम करता येईल. खूप ऑप्शन्स आहेत. तिथं आपण शिल्पग्राम ऑलरेडी झालेलं आहे, त्यानंतर पंचकर्म सेंटर ऑलरेडी आहे. अनेक गोष्टी आहेत त्या आहेत तिथं, त्या चालू केल्या पाहिजेत. आपण योगा सेंटरसाठी आत्ता पैसे दिले आहेत नरेंद्र डोंगराच्या पायथ्याशी. त्याच्यानंतर एक आपण प्रस्ताव तयार केला आहे नरेंद्रवर जाण्यासाठी. आपण केबल कारचा प्रस्ताव तयार केलेला आहे, जो मला यांनी सबमिट करायला सांगितलं होतं गडकरी साहेबांनी. तर तिथं सुद्धा चांगला स्कोप आहे. शेवटी आता मला व्यक्तिगत त्याच्यामध्ये लक्ष द्यायला लागेल असं मला वाटतं, आणि ते लक्ष आता दिलं जाईल. निश्चितच भाई, या निमित्ताने आम्ही जेव्हा अगदी सिंधुदुर्ग जिल्हाच म्हणा किंवा अनेक भागात जेव्हा आम्ही फिरतोय तर अनेकांनी हेच बोलून दाखवलं आहे की भाईंकडून आम्हाला अपेक्षा आहे. भाईंनी खऱ्या अर्थाने या पर्यटनाला दिशा दिलेली होती, एक आम्हाला दिशा दाखवली होती, म्हणूनच त्यांच्याकडून अपेक्षा वाढत आहे. तर या संदर्भात असा एखादा मास्टर प्लॅन भविष्यात? मास्टर प्लॅन आता मी तयार करतोय. सर्किट्सवर निश्चित केलेली आहेत आणि याला एक गती द्यायला लागेल. ती निश्चितपणे दिली जाईल, कारण आता पॉझिटिव्ह गव्हर्नमेंट आलेलं आहे. पूर्वीच्या गव्हर्नमेंटमध्ये त्यांचे स्वतःच्या काही अडचणी होत्या, त्यांच्या प्रायोरिटीज वेगळ्या होत्या. आता तसं राहिलेलं नाही. आता विकासाला सर्वाधिक चालना देण्याचं आहे. आणि आपला जिल्हा आता वेगवेगळ्या माध्यमातून जोडला जातो आहे. नॅशनल हायवे जो पुरा होईलच, पण त्याच्याबरोबर कोस्टल हायवे सुरू होतो आहे. कोस्टल हायवे हा पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर कोल्हापूरवरून नॅशनल हायवे हा सिंधुदुर्गला जोडणार आहे. 2 ठिकाणून. सिंधुदुर्गला एक म्हणजे गगनबावडा घाटातून जोडतोय, दुसरा आंबोलीच्या घाटातून जोडतोय.
त्याच्यामुळे ज्याला चांगल्याच रस्ते होतील आपोआपच पर्यटनाला वेग येईल. आणि त्याच्यानंतर कोकणामध्ये येणारा आता नागपूरचा रस्तासुद्धा हा कोकणामध्ये येतो आहे. आणि त्याच्यामुळे एकंदरीतच हे सरकार हे इन्फ्रास्ट्रक्चरवर खूप भर देतं आणि टुरिझमचं इन्फ्रास्ट्रक्चर ही एक महत्त्वाची मागणी असते. मला वाटतं की ह्याच्यावर आपण निश्चितपणे काम करू. एकाच भेटीत सगळं सांगता येणार नाही, कारण नुकताच मी हॉस्पिटलायझेशन नंतर रिकवर होतोय, तरी पण होळीचे दिवस आहेत, अजिबात आपल्या लोकांना भेटलोच नाही असं व्हायला नको म्हणून सकाळी साईबाबांचं दर्शन घेतलं, शिर्डीला जाऊन आता लगेच सिंधुदुर्गात आलो आहे. काही होळीच्या कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहे. पण ह्या ज्या आपल्या परंपरा आहेत, मग तो होळीचा सण असेल, गणेश चतुर्थीचा सण असेल, याचं सुद्धा खूप चांगलं प्रमोशन हे करता येईल आपल्याला टुरिझमच्या माध्यमातून. आणि आपल्याकडे जे काय आहे ते अनपॉल्युटेड आहे आणि व्हर्जिन डेस्टिनेशन आहे. सिंधुदुर्ग हे स्वतःमध्ये एक व्हर्जिन डेस्टिनेशन आहे, त्यामुळे खूप लोक इथे यायला इच्छुक आहेत. त्याच्यामध्ये मी लक्ष घालतोय आणि वेगवेगळ्या देशांच्या शिष्टमंडळांना मी भेटलेलो आहे, ते सुद्धा इंटरेस्टेड आहेत. लवकरच आपल्याला हा फरक जाणवेल. भाई, इन्फ्रास्ट्रक्चरचा विषय आला म्हणून अगदी याच मतदारसंघामध्ये एक डोमेस्टिक एअरपोर्ट आहे आणि अगदी याच मतदारसंघाला लागूनच असणारं मोपा सारखं इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. असं एकमेव हा असा मतदारसंघ असतो. आता त्याचे परिणाम तुम्हाला दिसतील की ते ज्यावेळेला आपण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होतं त्यावेळेला टुरिस्ट यायला लागतात, त्याबरोबर इन्व्हेस्टमेंट यायला लागतात. इन्व्हेस्टमेंट यायला सुरुवात झालेली आहे, फक्त त्या सस्टेनेबल कशा असतील याची काळजी घ्यायला लागेल आणि ती काळजी निश्चितपणे घेतली जाईल. खरं तर यालाच फक्त विचारून एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, कारण आम्ही फिरतोय, आम्हाला ते जाणवत आहे. ते पंचतारांकित हॉटेलचं स्वप्न अनेक जण पाहत आहेत, कारण टुरिस्ट पण इथे जेव्हा येतात तेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यासारखा एक पर्यटन जिल्हा आहे ते आजच्याही घडीला एकही पंचतारांकित हॉटेल नाही. तर या दृष्टीने तुम्ही पण ते स्वप्न या जिल्ह्याला पहिल्यांदा दाखवून एक पंचतारांकित हॉटेल खरं तर पूर्ण होतंय. त्यांच्या काही टेक्निकल बाबी आहेत त्या आम्ही पूर्ण करतोय. त्यांची पाण्याची अडचण आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तिलारीचं जे पाणी येईल ते मिळाल्यानंतर त्यांची ती अडचण सुद्धा दूर होईल. लवकरच ताजचं सुद्धा काम सुरू करण्याच्या संदर्भात आम्ही पुढाकार घेतलेला आहे. लवकरच एक झालं की त्याच्या मागं अनेक हॉटेल्स येतात. फ्युचर ब्राईट आहे, फक्त जरा फोकस्ड एफर्ट्स केल्या पाहिजेत. निश्चितपणे त्या केल्या जातील आणि आपण त्या करता याच्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि आपण नेहमी संपर्कात राहू आणि तुम्ही लोकांना एकत्र करा, आपण त्याला दिशा देऊ आणि जागतिक पर्यटनाच्या नकाशावर सिंधुदुर्गला आणू, एवढी मी आपल्याला खात्री देतो. तर भाईंनी स्वतः ग्वाही दिलेली आहे आणि स्वतः ते काम करतायत. सिंधुदुर्गला जगाच्या पर्यटनाच्या नकाशावर आणावं असं त्यांनी ग्वाही दिलेली आहे. भाईंनी आपली तब्येत ठीक नसतानाही खूप वेळ दिला आणि ह्या सगळ्या विषयावर सविस्तर चर्चा केली. याबद्दल मी कोकण साथ लाईव्ह टीमच्या वतीने खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. ऑक्सिजन पर्यटन, नव अभियान, नव मिशन.